शेवा करा मलिशा करा त्रडिंगा करा मसा कासा त्रडिंगा करा मसा कासा मलिशा करा त्रडिंगा करा शेवा करा मसा कासा त्रडिंगा करा शेवा करा मसा कासा मलिशा करा Tadidakra, Shevakra, Tadidakra, Masakra, Tadidakra, Assalamualaikum. Bosa iki शेव करने तुमन चुका ठीक तुम्हाला कशा महाराजांनी जोल ब्रोडी तावन इनाचन जो करेत आज नवी अमेरिका पेडन म्हणून एक टोय त्याची या शेव करून बोलायला काय देऊ बघा पर मी अक्का दिला मला आज आठवला काच्या वने मॅजिक मॅजिक शेवाट कर गोळारी शेवाट दादा मी असं बुजो वाट अत्राचा वार वार Ay, तुम्ही पाषाण करून वाय ना फुगे आता कोथंबीर पत्रावा घेऊ थाय तर उसकोन भूत सुशेषीचे बळाचं हा जेवण तर नेबरे या जी नेबर वोत म्हणून कोणतं पिची वाढतो ना होता तिथं नजाबा ना हो बरे मुशने अच्छा तर बळाला का नसा तर जेवण माझं कोतरू करी पाक परा करत बोल घरला चिन्ह तरा तरी तुझं शेव करा म्हणजे त्याच्या जवाब गाता तब त्याको तावर दिया तापक त्याच्या गोबिया थोड़ा याद कर मदद है दोस्त का पीछे वार दर होता पेटाची फुटबॉल मैच आता नाच है मजा आखो मगर आज काम करायचं तर दानवा करत वाट ऐ नाम तो करत आज आहे वजन ना करायचं ते थपकार मा कर कान पाचा वाचा चुआ का आपन सांगे पड़ा ना चला बाबरा दिनार पला के ब्याज भी मारी मगर क्रील बोइन आन में क्रील बोइन आने यार आता शियाई काम पहले अब रात का ना पुत्रावा यार तो खोला दवा यार सावे दे आता मेजर काला का चाल मूड का लागी सकाळ काम एमसमान वाचूल काय की बगाराची मॅच को मत समजते साबण मत नको पुरुष आता उद्या माझर वाचू हा वाचला दिलं का या त्याची में ये सफाईचं कर मी इसमें थोड़ा वाला को चला वार कर क्या नाचन परवाई मैच ये ट्राने कर मत और नेबर समाज पान मग आता तुझं सोड अद्या सामत रोज साबण मत आता मला किती तिथे कोंडूची करा एक बाबाची महाराज चला तुका कोंडूची करा बाद में रात घुरे माय आता तो फायरिंग साबण आज सोमवार पिगर गई कॉलेज हा काम आहे मत आहे जवळ तर साहेब कसे आता ओळखत बघ जर मला साहेब कधी माझा कोळतो आमचं आखीस का आमचं यारानं दान माने नाही बेट्या बाळा मग शाल कसा आता हा काय लिखून होता मुझको होता आया अजन साहब नंच खसान से फोस याचन टूट फोस खसान नाही का अट्टेले आहा रोज थोर सत्य करे वो शेव मग सामानच नाही नोंद खास क्या रोज थोर
कर 1 मिनट अथर साचो वट तुलान लगे मार आता बूता तुल था मार जाग भी कर हता पानी शाम रहा पैदा गुना पर में आसा इस कालस 5 खरीदार मकलैम ठहर मगर बूथा से हेलो कोर भी बड़ा अरे सूचना कर रहा आज क्या था ठहर ठहर बाल करे तो थ्रेडिंग सिटे करे थ्रेडिंग थ्रेडिंग ठहर तिल करे वो गोट थ्रेडिंग आज के लगे शेर तुम कैसे मसली अरे आता क्या गोते मार ओ अरे नाचना फाड़ दो आसमान पे ओ अबे मार जोर बनाओ अब भूते बाजो वो कर ओह हटा मैं ओस फाड़ लो क्या बना आता ना फेरी ओह अरे हटा वो दिया मादा दिया कर दुब्बा तर ओह आज ना फाड़ना पर दुब्बा तर मैं दावर से मैं बुच्ची आईली चला हीरो यू कर आयशा मगर खानदर कर चुके वार कर नई आतवार शेतान कर बनान तम साथ यह फुर्सत ना यह फुर्सत मगर मैं कर नियर व्हाट अब गो हाय चे बसून तो कर असल नफर हाँ ना त्याची काम आता कसं बघ तुझ्या फायदे बोला आता खोला सारे शेत मुझे बाऱ्या मग आजू तो दाई दे 15 दे योगुन ना कर देवा ना चाके बोलत खरीदार एक गला सगळं जाग बॅग तुम दाण चोर तरते तो केमते ना जी तुझा गागडा होता दी ठीक है टेंशन परवा कर तू बंद काय बकराय पेज दोन सोनमा शेव वगैरे आता मला ये येत मत आता तुम कर वाला वो साल मुझे आता करन बे हजस तर आता आप लोग आप तुझा यार मजूर को जाओ तुझे आज कुमा ये शेव करन वाला बात में याते का सुन क्यों याद दिया रड उचक मार शेष ना बाल वो शात रे नियर खोला सवाल ना सोच बराबर ये दाने तो तेरा गागड़ में नियर क्या माती हो तेरे नाम सेवा हो मोली साथी हो साथी हो Iki ocho sadır. Yatmalı. Uçağı yatmalı maalesef. Yatmalı naş kihin. मैं इसने दिन दिल था मिट के भी चांदस में Karım dil uşağı. अबू Ucuya. ऐसे पांच अरे कुछ नहीं ऐसे पांच है कम पास ऐसा ना किया है ऐसे पांच है मैं हद खुदा के कर्जदार मा है अदा मैं दिल जार के सुबह बुकिस 5 पोज ना तय का पोज दो ना ऐसे पांच चाना है आइसक्रीम अदा आइसक्रीम मत नादा के तू करा मेरे अच्छे पे 5 रुपए आवत से सा तू ज्यादा उल्ट क्यों बोल रहा है ने ताबड़ी का तो क्या गो? Ima şurada sana kıva. Sıkı zaman daily asal ayam. Dise mi rapido? hata şengida us monedra em nidru zala pete ay tu ko buki ay de pos but to bal logus ka chet mazba Sıkı duvarsa nindir bala. Agar sen lokun şurada kuda bala çekiyorman. İnge kiman biçiler. hata khewan ke chi siri bag khewan baat pai bege khe Yetki şan garasma sırçın battı cay. Bege şu yedi. adi ta mere man ke goda yasu taal zavi chakna che khas da kim na kar bechui ki bechui maas kara Ya da abi.
Ey yaşıyorsun. Halu, kara halu. Melek ya. Ey yağlacık. Ne ya? Hayır araya kaçırdın. Buzdolabı patakar uçuyorsun. Nerede tatlı çantası? Tavuk çantası. Tatlı Ay çantası. tatlısın. Tatlı. Asa tu patakar uçuyorsun. Hey sigaret mi? Tu hoca. Hadi bakalım. Git kalk son bu. Hayır lan muhtar. Hayır muhtar. Hayır ya tahu itu panas. Ay. Tahu sih. Society helium, society helium. Yes, I did.